तिलापिया फिश फ्राय रेडी आहे खाण्यासाठी। त्याला मस्त हिरवा वाटण लावलेलं आहे आणि फ्राय झाल्यानंतर त्याचा सुगंध अप्रतिम येतोय। आज आपण फिश फ्राय बघणार आहोत। तर हा मी मासा घेतलेला आहे, त्याचं नाव तिलापिया आहे। तर आपण तिलापिया मासा ह्याला आपण हिरवा वाटण लावून फ्राय करणार आहोत। तर त्याचे इथे हे फिलेट्स आहेत। तर आपण आता ते फिलेट्स पूर्ण मॅरिनेट करून मग आपण त्याला वाटण लावणार आहोत। तर आता आपण बघूया तिलापिया फिश फ्राय कसा होतो तो। आता आपण तिलापिया फिश फ्राय साठी हे वाटण काढणार आहोत। तर आता ते हिरवा वाटण असणार आहे, म्हणून मी त्याच्यासाठी इथे कोथिंबीर, 2 मिरच्या, लसूण, आलं आणि लावायला वरती मीठ। तर आपण आता ते वाटण वाटून घेऊया। छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यात मी आधी मीठ, आलं, लसूण, 2 मिरच्या घेतल्या आणि आपण ह्याच्यातच कोथिंबीर टाकणार आहोत। आता मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते। आपण आता ते फिरवून घेऊया। आता आपलं वाटण वाटून झालंय। आता या माशाला आपण वाटण लावून घेऊया। त्याच्या आधी त्याच्यावर मी थोडी हळद लावून घेणार आहे, कारण की आपण वाटणात हळद टाकलेली नाहीये। हा मासा हेल्दी असतो, ह्याच्यामध्ये ओमेगा 3 असतं आणि याचा माशासारखा याचा वास येत नाही। हा मासा खूप पौष्टिक आहे। बाकीच्या माशांना जसा वास येतो तसा याला एक टिपिकल वास येत नाही। तर ज्यांना फिश आवडत नाही त्यांनी हा फिश नक्की ट्राय करा। आता आपण त्याला हे जे वाटण काढलेलं चांगलं लावून घेऊया। आपण वाटणामध्येच मीठ टाकलेलं, त्याच्यामुळे पुन्हा मीठ नाही टाकायचंय। मस्तपैकी त्याला आता छान वाटण लावून झालेलं आहे। आपण आता ते 10 ते 15 मिनिट चांगलं ठेवून देऊया। ते वाटण त्याच्यामध्ये मुरेल चांगलं। 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत। तर आता इथे माझ्याकडे हे ब्लॅक पेपरकॉर्न्स आहेत, म्हणजे काळी मिरीची पावडर। ती आता मी त्याच्यावर टाकणार आहे। आपण ती आधी टाकली नव्हती, कारण की मग ती त्याच्यामध्ये जाऊन बसली असती, मुरली असती। तर आपल्याला फक्त त्याच्या वरच्या भागाला ती लागली पाहिजे, त्याची चव थोडी वेगळी येते। पॅन चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकायचंय। तेलात मी नेहमी मेथीचे दाणे टाकून ठेवते, म्हणजे की थोडं हेल्दी म्हणून तेलामध्ये मेथीचे दाणे टाकून ठेवायचे। तर मी त्याच्यात टाकून घेते सगळा मसाला। आता आपण मासा आपला टर्न करून घेऊया। मासा टर्न करून घेते, म्हणजे तो दुसऱ्या साइडनेही चांगला शिजेल। छान असं त्याला शिजल्याचं कोटिंग आलेलं आहे आणि आपला मसाला सुद्धा माशाला चांगला चिटकून आहे, तेलात उतरलेला नाहीये पूर्णपणे। आता आपण पुन्हा एकदा परतून घेणार आहोत। आता आपला मासा पूर्णपणे रेडी झालेला आहे। तर आता मी तो सर्विंग प्लेट मध्ये काढून घेते।
छान असा त्याचा सुगंध येतोय। आपण जे वाटण लावलंय त्या पूर्ण वाटणाचा एवढा छान त्याचा सुगंध येतोय, कोणालाही बघून खाऊसं वाटेल। अशा प्रकारे आपला तिलापिया फिश फ्राय रेडी आहे खाण्यासाठी। त्याला मस्त हिरवा वाटण लावलेलं आहे आणि फ्राय झाल्यानंतर त्याचा सुगंध अप्रतिम येतोय। तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की सांगा, लिहून पाठवा कमेंट्स बॉक्स मध्ये। काही टाकायचं राहिलं असलं तरी सुद्धा तुम्ही तुमचे सजेशन्स घेऊ शकता। लाईक करा, शेअर करा आणि आगळी वेगळी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा। तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद।